जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणार एक नातं विश्वासाचं. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांसारख्या दिग्गजांना घडवणारे पद्मश्री व द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त क्रीडा प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांचं निधन झालं. वयाच्या 87व्या वर्षी मुंबई येथील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या कडक शिस्तीसाठी ओळखल्या जाणाऱ्या आचरेकर सरांनी भारतीय क्रिकेटमधल्या एका पिढीला घडवण्यात मोठा वाटा उचलला. सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी, अजित आगरकर, प्रवीण आमरे, बलविंदर सिंह संधू अशा अनेक खेळाडूंना आचरेकर सरांनी घडवलं. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये ते क्रिकेटचं प्रशिक्षण देत असत. प्रशिक्षक म्हणून त्यांनी याच मैदानातून क्रिकेटचे धडे द्यायला सुरुवात केली होती. 1943 सालापासून ते क्रिकेट शिकवत होते. यापैकी सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी आणि प्रवीण आमरे यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळीने आपले क्रिकेट करिअर सोबतच सुरू केलं होतं. शालेय क्रिकेटमध्ये सचिन आणि विनोदने 664 धावांची धमाकेदार भागीदारी केली होती. 1990 क्रीडा क्षेत्रातला मानाचा द्रोणाचार्य पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला, तर 2010 पद्मश्री पुरस्कारानंही त्यांना गौरवण्यात आलं. सचिन सारखं रत्न घडवणारे आचरेकर सर व कोकणचे जुने ऋणानुबंध आहेत. 1932 सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणमध्ये त्यांचा जन्म झाला. कोकणच्या लाल मातीत जन्मलेल्या या हिऱ्यानं क्रिकेट विश्वातले दिग्गज घडवले. मात्र आचरेकर सर स्वतः प्रत्यक्ष मैदानात उतरले नाहीत. सावंतवाडीशीही आचरेकर सरांच्या आठवणी जोडल्या आहेत. जिल्ह्यात आले की ते आवर्जून मळगाव येथील द्रोणाचार्य बंगल्यावर विश्रांतीसाठी यायचे. त्यांच्या जाण्यानं हा बंगला सुद्धा पोरका झालाय. कोकणबद्दल बोलताना या मातीत वेगळीच जादू असून या लाल मातीत पाय ठेवल्यावर कमालीची ऊर्जा मिळत असल्याचं ते आवर्जून सांगायचे. आचरेकर सरांच्या निधनानं क्रिकेट वर्तुळात शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानं क्रिकेटचा महागुरु हरपल्याची प्रतिक्रिया व्यक्त होतीये. खरं तर आचरेकर सरांचं कोकणच्या मातीशी खूप जवळचं नातं होतं, त्यामुळं ते कोकणच्या मातीला कधीच विसरले नाहीत. त्यातूनच त्यांचा मोठा मित्र परिवार निर्माण झाला होता. आचरेकर सरांमुळं क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर सोबत विनोद कांबळी, व्यंकटेश प्रसाद, अनिल कुंबळेसह अनेक दिग्गज खेळाडू सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर खेळले होते, त्यामुळं जिमखाना मैदानाची क्रिकेटच्या इतिहासात नोंद झाली. सर मुंबईतून जेव्हा कोकणात यायचे तेव्हा सर्व मित्रांना आवर्जून भेटायचे. त्यांच्याशी अस्सल मालवणीमधून गप्पा गोष्टी करायचे. सरांच्या जाण्यानं कोकणातील सरांचा मित्रपरिवारही पोरका झाला आहे. विशेष करून त्यांची मैत्री ज्येष्ठ क्रिकेटपटू आनंद रेगे, लवू टोपले, दिलीप वाडकर, ॲडव्होकेट बाबू गवानकर यांच्याशी होती. सरांच्या निधनाची बातमी कळताच कोकणातील सर्व मित्रपरिवार मुंबईच्या दिशेने रवाना झाला. आपल्या सोबत आहेत सावंतवाडीचे क्रिकेटपटू दिलीप वाडकर. वाडकर जी काय सांगाल, एकूणच सरांसोबत तुम्ही खूप सहवास गेला होता सावंतवाडीमध्ये, जेव्हा आचरेकर सर यायचे तेव्हा आवर्जून त्यांची तुमची भेट व्हायची, काय सर? 1973-74 मध्ये सावंतवाडीत आले. आनंद रेग्याने त्यांना आणलं होतं पहिल्यांदा. त्याच्यानंतर नेहमी ते आनंद रेग्यांबरोबर यायचे. 1975 रत्नागिरी डिस्ट्रिक्ट होतं, त्याच्यातर्फे जसदनवाला जी ट्रॉफी मॅच झालेली फायनल तिथे सावंतवाडीमध्ये झाली होती. त्याच्यातनं आचरेकर सर लिडिंग करत होते आणि ती मॅच आम्ही रत्नागिरी डिस्ट्रिक्टने मार दिली, जसदनवाला ट्रॉफी 1975. अच्छा, ओके. त्याच्यानंतर सर सतत इकडे यायचे ना, म्हणजे आता हे आम्हाला कळल्यावर एकदम शॉकच बसला. तरी पण कसं, सरांचं वय पण झालं होतं आणि आम्ही आता मला कळलं 8 मग मी गवाणकरांना फोन केला आणि मग गवाणकर आणि आम्ही आता निघालो ताबडतोब. त्यांच्या मुलीशी माझं बोलणं झालंय, सकाळी 10 ते अंत्यसंस्कार होतील. कुठे होतील बघूया, दादरलाच होतील, दादर स्मशानभूमी. सरांना द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला ना,
तो सुद्धा ज्यावेळी ते द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला त्यावेळी सर सुद्धा इकडेच होते. मग आम्ही ती लक्ष्मी गाडी इकडनं जायची एक मुंबईला एअर कंडिशन त्या गाडीने त्यांना पाठवलं होतं इकडनं सावंतवाडीतनं. सरांची एक आठवण सांगाल का जी तुम्हाला आजही तुमच्या स्मरणात आहे, आजही तुम्हाला ते आठवते प्रामुख्याने? सर नेहमीच आमच्या बरोबर इकडे असायचे. लास्ट मॅच आमची 97 झाली बघा जिंकण्यावर, सरांची बेनिफिट मॅच झाली. आम्ही भारताचे 18 खेळाडू सुद्धा त्याच्यात खेळवले होते, सचिन तेंडुलकर पासून द्रविड वगैरे सगळे इकडे सावंतवाडी त्यावेळेला आले होते. ते बरेचसे खेळाडू जवळजवळ 18 करंट प्लेअर होते त्यावेळी इंडिया टीम खेळणारे. अच्छा, सरांच्या जाण्यामुळे नेमकं काय नुकसान झालंय क्रिकेट विश्वाचं? आणि सरांच्या जाण्यामुळे बरंचसं नुकसान झालंय. सरांच्या जाण्यामुळे म्हणजे सरांची जी शिकवण्याची पद्धत होती ना ती मला तरी आम्ही जे बघितलं सर कसे शिकवायचे ते सर स्वतः डेमॉन्स्ट्रेशन करायचे. तसा आता कोच एखादा डेमॉन्स्ट्रेशन करत नाही ना सर. कसे सर समोर ज्यावेळी प्लेअर खेळायचं ना त्यावेळी सर की नाही डायरी घेऊन बसायचे आणि तो काय खेळतोय, तो कशा प्रकारचा बॉलला कुठे खेळतोय, काय करतोय हे सगळं नोट करायचे सर. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी त्याला लेक्चर असायचं त्या खेळाडूला. मग सचिनला वगैरे असंच असायचं, वानखेडेवर सचिन खेळायचा त्यावेळी सर सुद्धा डायरी घेऊन बसायचे. आज काय खेळ कसा खेळलास, कुठे चुकलास, काय केलं हे सगळं नमूद असायचं सरांच्या डायरीमध्ये. असं एकच मी प्रशिक्षण बघितलं सरांच्या बाबतीत. कॉलेजचे पहिले कोच त्यावर्षी आम्ही युनिव्हर्सिटीचे रनर्सअप झालो. अच्छा, विजेतो सरांनी युथवर्कच्या माध्यमातून आनंद साठी आणि आमच्याची मुंबई टूर केली. ओके, आम्ही जवळजवळ 15 मॅच खेळलो मुंबईत. ओके, एकच मॅच हरलो. अच्छा, ओके, चार वर्ष सलग आमच्या तिकडे मिळलो. अच्छा, रवी शास्त्री, दिलीप बेंसरकर आम्ही क्रिकेट खेळलो. अच्छा, 97 मध्ये इंडियाची क्रिकेटची टीम पण होती. अच्छा, ओके, सरांच्या अच्छा जाण्याने फार मोठं नुकसान झालेलं आहे क्रिकेट विश्वाचं. कोकण मी तर भाषी बरं क्रिकेट होत त्यांचा प्राण. अच्छा, ओके, घराकडे पण ते सोय करीत ना. आमच्या आम्हा लोकांची बरोबर. अच्छा, त्याच्या दोन्ही मुलांच्या लग्न पण आजारी असतात. अच्छा बरं सर. सर कोकणच्या क्रिकेट बाबत म्हणजे कोकणच्या क्रिकेट मधून अनेक होते ना. अच्छा, ओके, त्यांचे सिंधुदुर्ग जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे. अच्छा, ओके, आणि रत्नागिरी जिल्ह्याचे कॅप्टन पण होते. अच्छा, ओके, मला वाटतं सर सर जरी मुंबई मध्ये वगैरे राहत असले तरी ते आवर्जून इथे तुमच्याशी बोलताना मालवणी मध्येच बोलायचे. सर सर तुमच्याशी मालवणी मध्येच बोलायचे आवर्जून. सगळ्यांची माझ्याशी दिली वर्कर सगळ्यांची मालवणी. अच्छा, मालवणी. अच्छा, ओके, ही घटना जी आहे ती न व्यक्त होणारी अशा भावना आहे त्यामध्ये. आणि काय सांगाल की आचरेकर सर आणि तुमचं एक जे मैत्रीचं नातं होतं ते कसं होतं, मैत्रीचे नेमकं ते कशा पद्धतीने तुम्ही जपलं होतं? आचरेकर सर आणि मी आमची नाती क्रिकेटमुळे आमची नाती जुळली होती. एवढी जुळली होती की मी त्यांचा एक घरातला सभासद होऊन गेलो होतो. एवढी आमची गौरवभाव होता माझा आणि सरांचा. मी इथून जरी मुंबईला कशा कुठल्याही कामाला गेलो तरी आचरेकर सरांच्याच ब्लॉगवर राहायचो मुंबईला परेलला. आणि त्यांनी जे आम्हाला म्हणजे दोन्ही गोष्टी होते, एक आमचे सहकारी क्रिकेटमध्ये थोडा वेळ त्याने आम्हाला क्रिकेटचं शिक्षण पण दिलं होतं कॉलेजच्या ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आमची दोस्ती कायमच व्यवस्थित वाढत राहिली. आणि त्यानंतर आम्ही आणि ते आमच्याबरोबर एक पांडुरंग साळगावकर जे महाराष्ट्राचे कॅप्टन होते त्यांच्या टीममध्ये जवळजवळ 6 रणजी प्लेअर होते. आमच्याकडे फक्त एकच रणजी प्लेअर होता. मला एक सांगा की खरं आचरेकर सरांचं आणि कोकण हे एक नातं होते ते नेमकं काय होते नातं? आचरेकर सर मुंबईला जरी स्थायिक झाले पण त्यांची जी
राहणीमान होतं हे कोकणातल्या प्रत्येक माणसाशी निगडीत होतं. प्रत्येक आमच्या मालवणचा सावंतवाडी आचरेकर म्हणजे त्यांची आणि आमची मैत्री म्हणजे आनंद रेगे यांच्यामुळे जास्त झाली. तेव्हा आनंद रेगे जरा क्रिकेटमधले मोठे जाणकार आणि पुढे पुढे गोष्टी करण्यासाठी हे पुढाकार घेणारे होते. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडून त्यांची आमची दोस्ती वाढली. त्यानंतर सरांनी मग या ठिकाणी मळगावला येऊन एक बंगला आपलं वास्तव्य द्रोणाचार्य जे हे बंगला तो त्यांनी तिथे बांधला. मला एक सांगा की खरं तर या आपल्या कोकणच्या मातीतून अनेक क्रिकेटवीर घडलेले आहेत म्हणजे अगदी सुनील गावस्कर म्हणा किंवा ह्या मातीतून असे खेळाडू घडत गेले आणि नुसते खेळाडू घडले नाही तर त्या खेळाडूंना घडवणारा हा द्रोणाचार्य आपल्या मातीत ह्या घडला. मला एक सांगा की ह्या काही आठवणी आहेत म्हणजे इथे सचिन तेंडुलकर विनोद कांबळी म्हणा किंवा परिणाम तर ही ह्या लोकांसोबत तुमचा कसा सहवास आला आणि त्या आठवणी तुम्ही सांगाल का? आमच्याकडे मी जे 1986 मध्ये आचरेकर सर त्यांचे जे नेट मध्ये जे नेट घेत होते आचरेकर सर त्या टीम मध्ये विनोद कांबळे सचिन तेंडुलकर त्याच्या प्रवीण आमरे हे त्यावेळी म्हणजे शालेय संघातून खेळायचे त्यावेळी त्यांनी रेकॉर्ड केलं जागतिक रेकॉर्ड विनोद कांबळे आणि याने तो सचिन तेंडुलकरने त्यावेळी ते सावंतवाडीत आले होते कोण पुरी टीम घेऊन आचरेकर सर इथं रोज 8 दिवस होते. ओके इथं मॅचेस खेळायचे. मला एक आठवतं की आचरेकर सर इथे आले की आवर्जून तुमच्या घरी यायचे तुम्हाला भेटायचे तुमच्यासोबत चहा प्यायचे म्हणजे एक अतूट मैत्री होती तुमची. ती मैत्री नेमकी काय होती कशामुळे झाली मैत्री तुमची? अच्छा माझं वास्तव्य त्यांच्याकडे राहण्याची माझी सोय आणि त्यावेळी माझे कोण मुंबईला मध्ये नव्हते सोय त्यांच्याच जवळ मी राहायला होतो जवळ 15 दिवस. अच्छा ओके त्यामुळे आमचा घर वाढला आणि त्यांच्या घरामध्ये कसं ते संपूर्ण मुंबईचं लाईफ मराठी भाषेमध्येच जायचं पण सर आणि मी ही आम्ही कोकणी भाषेत जास्त बोलत राहिलो त्यामुळे त्यांना कौतुक वाटायचं मालवणी भाषेत. आणि मी इकडून गेल्यानंतर सरांना इकडच्या काही गोष्टी पाहिजेत ते त्यांना म्हणजे उकडे तांदूळ कोकम हे मी माझं ते आवर्जून त्यांना ते द्यायचं बाकीचं काय त्यांना सर्व मिळतं. म्हणजे ती मैत्री अशी ती श्रीकृष्ण सुदामा त्या पद्धतीची. मला एक सांगा की 1974 मध्ये जेव्हा तुम्ही चॅम्पियनशिप खेळली होती आणि त्यामध्ये माझ्या मते आचरेकर सरांनी किती नाबाद 72 ती जरा आठवण मला सांगाल का म्हणजे तो सामना कुठे झाला होता त्यावेळी तुम्ही एकत्र त्यावेळी खेळला होता ती जरा आठवण सांगा. 1974 मध्ये सावंतवाडी शहरामध्ये मॅच झाली होती फायनल अगेन्स्ट पुणा डिस्ट्रिक्ट अगेन्स्ट त्यामध्ये आचरेकर सर पांडुरंग शाळगावकर सावंतवाडीतले पीटर फर्नांडिस बाळ चोडणकर मी नजीर राजगुरू हे सावंतवाडीतले बाकी 2-4 प्लेयर बॉम्बेचे होते. त्यावेळी आमच्याकडे फास्ट बॉलर कॅप्टन आमचे पांडुरंग शाळगावकर होते. ज्यावेळी विकेट पडत नव्हती त्यावेळी त्याने मला कॉल केल्यानंतर मी एका ओव्हरमध्ये 3 विकेट घेतले म्हणतो आम्ही मॅच तीन जिंकलो होतो. सरांसोबत तुम्ही जेव्हा असायच्यात ना तेव्हा आपल्या एकूणच सिंधुदुर्ग म्हणजे कोकण या बाबतीत म्हणजे एकूणच हे इथलं क्रिकेट विश्व ह्या कशा तुमच्या गप्पा व्हायच्या एकंदरीत म्हणजे जेव्हा तुम्ही एकत्र असायच्या त्यावेळी? आमचं म्हणजे त्या ते निदान ॲटलिस्ट किती कंटिन्युअसली 4 वर्ष तर सावंतवाडीत यायचेच नेटसाठी म्हणजे प्रॅक्टिस मुलांना कॉलेजच्या मुलांना प्रॅक्टिस देण्यासाठी. ओके ते वास्तव त्यांचा आनंद घ्यायकडेच असायचा. इथल्या बरोबर ते खेळताना कसे म्हणजे कुठला खेळाडू कसा आहे हे ताबडतोब ऑब्झर्व करून ताबडतोब त्याच्यावर तो असं केलं पाहिजे म्हणजे आमच्या भाषेत सांगायचे महत्त्वाचा मुद्दा काय ते मला कोकणी भाषेत सांगायचे आम्हाला. बरोबर
मी ते आम्हाला समजण्यास सोपं होईल. मला ते आठवत आहे की तुमच्या इथे ते भेटायला आले होते आणि आवर्जून तुम्हाला भेटले होते आणि त्यावेळी त्यांनीही सचिनला भारतरत्न मिळायला पाहिजे आणि ती आठवण म्हणजे काय होती. मला वाटते ती शेवटच्या भेट होती की त्यानंतर सर भेटले तुम्हाला होते. मागच्या बापू गावणकरांच्या मुलाचं लग्न होतं त्यावेळी आले होते. अच्छा त्यावेळी भेटले होते. भेटले होते म्हणजे मी माझं जाण आले की मी भेटणारच त्यांना. अच्छा जेव्हा सरांसोबत जेव्हा एक शेवटची भेट झाली तेव्हा सर आणि तुमच्यामध्ये काय असं शेवटचं बोलणं झालं होतं. शेवटच्या ह्यात 10-9 वर्षामध्ये त्यांची बोलण्याची हे नव्हती मानसिकता म्हणजे बोलण्यासाठी ते समर्थच नव्हते. खेळाडूकडे बघण्यात त्यांचा दृष्टिकोन म्हणजे कोण काय करतो त्यांचं एक नेहमी वही असे सोबत त्यांच्या त्या वहीमध्ये जी आपल्या नेटवरती येणारी मुलं त्यांची संपूर्ण नावं लिहायची आणि त्याचं आता आज बघाय तो बॅटिंग करते प्रत्येक त्याचं निरीक्षण करून त्या ठिकाणी नोंद करायची पण करायची आणि त्याचं नंतर नेट संपले की त्याला सांगितलं आज तू अमुक गोष्ट चूक केली तू अमुक बॉलिंग करतोय तू अमुक गोष्टी चुकला हे त्यांना बोलून सांगायचं. अच्छा ओके. आज सर नाही आहे काय वाटतंय म्हणजे एकंदरीत अशी काय तुमची भावना जी तुम्ही आता सरांना मिस करताय. मिस करते म्हणजे की आता महत्त्वाचा मुद्दा काय आज सर नाहीत हे वाईटच वाटतं आहे पण दुसरी गोष्ट काय वाटतं की आम्हाला त्यांचं त्यांच्या घराण्याचं सांत्वन करण्यासाठी आमच्याकडे माझ्याकडे तेवढी हे नाही काही क्षमता नाही. ही म्हणजे एक अटूट मैत्री होती कारण सर जरी थकले होते तरी सर जेव्हा कोकणात यायचे तेव्हा आवर्जून ह्या मित्राला भेटण्यासाठी यायचे. मला आठवतंय की 2011 जेव्हा सर इथे आले होते तर फार असे थकलेले होते मात्र मित्राच्या घरी यायला ते अजिबात विसरलं नाही. ह्याच घराच्या पाठीमागे त्यांना चालता पण येत नव्हतं अशा अवस्थेमध्ये ते गाडीतून आले होते आणि ह्यात सावंतवाडी बस स्टँडच्या पाठीमागे ते थांबले होते. त्यांचे मित्र लोट उपले आणि त्यांना चहा आणून दिली होती. चहा पिली सरांसोबत एक माझ्यामध्ये अगदी 1-2 मिनटं ते फक्त बोलले बोलता पण येत नव्हतं नीट मात्र त्यांच्या भावना एकमेकांना त्या समजत होत्या आणि त्या भावना एवढ्या अटूट भावना होत्या. त्यामुळे आज सर नाही आहेत पण सरांच्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणी त्यांचे मित्र टोपले आणि त्या जिवंत ठेवलेल्या आहेत. खरं तर क्रिकेटचा देव आपण सचिन म्हणतो असा क्रिकेटचा देव निर्माण करणारे हे द्रोणाचार्य होते आणि हे द्रोणाचार्य ह्या कोकणच्या मातीतून घडले होते. कोकणच्या ह्या मातीला त्यांचं एक मातीशी अटूट नातं होतं आणि आज खऱ्या अर्थाने सर नसल्यामुळे ही कोकणची माती कोकणचं क्रिकेट विश्व हे पोरखं झालेलं आहे. कोकणच्या मातीत जन्मलेल्या या द्रोणाचार्यानं सचिन तेंडुलकरच्या रूपानं क्रिकेटचा देव निर्माण केला. आज अशा द्रोणाचार्याच्या एक्झिटनं क्रिकेट विश्वासोबत अवघं कोकण पोरकं झालंय.